हाय फ्रेंड्स, आपल्या टॉपिकचं नाव आहे आज फ्री मॉड्युलस. सो आपण फर्स्टली डेफिनेशन बघूया. डेफिनेशन आहे की सपोज एम इज अन आर मॉड्युली अँड एक्स इज अ सबसेट ऑफ एम, देन द सब मॉड्युली जनरेटेड ऑर स्पॅन बाय एक्स. दॅट मीन्स काय, आपल्याला अज्युम करायचं आहे की एम इज अन आर मॉड्युली अँड एक्स इज अ सबसेट ऑफ एम. दॅट इज मीन्स एक्स हा एमचा सबसेट आहे. देन द सब मॉड्युली जनरेटेड ऑर स्पॅन बाय एक्स इज डिफाईन ॲज अ स्मॉलेस्ट सब मॉड्युली ऑफ एम कंटेनिंग एन. आपले जे स्मॉलेस्ट सब मॉड्युली एम आहे तो कशामध्ये कंटेनिंग करतो, एक्समध्ये कंटेनिंग करतो आहे. अँड इट इज इंटरसेक्शन ऑफ ऑल द सब मॉड्युलस एन ऑफ एम कंटेनिंग येस. आणि त्यांच्या दोघांचं एन ऑफ एमचं जर इंटरसेक्शन घेऊन तो कशामध्ये कंटेनिंग करतो आहे, तो पण एक्समध्येच कंटेनिंग करतो आहे. सो आपल्याला नेक्स्ट दिलेले आहे नोट, दिस इज अ इंटरसेक्शन इज ओव्हर द नॉन एम्प्टी फॅमिली बिकॉज एम इज अ मेंबर ऑफ द फॅमिली. त्यांचं इंटरसेक्शन इज द फॅमिली, दॅट मीन्स नॉन एम्प्टी फॅमिली बिकॉज एम इज काय आहे, आपला मेंबर ऑफ द फॅमिली. दॅट इज आपल्याला दिलेलं आहे की समेशन आय टू फायनाईट ए आय एक्स आय सच दॅट ए आय बिलॉंग्स टू आर, एक्स आय बिलॉंग्स टू एक्स. दॅट मीन्स आपल्याला काय दिलेलं आहे, आर इज इज वन अँड एम इज अ युनिटरी. ओके, नेक्स्ट आपल्याला इज इक्वल टू काय, समेशन आय टू फायनाईट एन आय प्लस ए आय इंटू एक्स आय सच दॅट ए आय बिलॉंग्स टू आर, एक्स आय बिलॉंग्स टू एक्स अँड एन आय बिलॉंग्स टू झेड. त्याच्यासाठी आपल्याला रिमार्क दिलेला आहे, आपण रिमार्क बघूया. फर्स्टली रिमार्क दिलेला आहे आपल्याला, द सब मॉड्युली जनरेटेड बाय फाय इज 0 x in curly bracket a x such that a belongs to r and we know that r is with 1, or in curly bracket a I x plus nx such that a belongs to r, n belongs to z. This is called a cyclic or monogenic submodule. त्यालाच काय म्हणतात, cyclic and monogenic submoduli generated by x. फायनाइटली जनरेटेड मॉड्युली म्हणजे काय आपण बघूया. अँड आर मॉड्युली एम इज सेड टू बी फायनाइटली जनरेटेड ओव्हर आर. फायनाइटली जनरेटेड मॉड्युली म्हणजे काय, जर आपण बघितलं आहे रिंगची फ्री मॉड्युलीची डेफिनेशन की आर मॉड्युली एम इज सेड टू बी फायनाइटली जनरेटेड ओव्हर आर. दिस इज द फायनाइट सबसेट ऑफ एक्स इन एम. नेक्स्ट दिलेला आहे सच दॅट एम इज द सब मॉड्युली जनरेटेड बाय एक्स. आपण सांगू शकतो की एम इज द सब मॉड्युली आहे आणि तो कशामध्ये जनरेट करतो आहे, बाय एक्समध्ये. दॅट मीन्स काय दिलेलं आहे आपल्याला, एक्स सेट दिलेला आहे, एक्स इज इक्वल टू एक्स अन अप टू एक्स आर. देन काय कशावरून आले हे की आर ॲज अ वन अँड एम इज अ युनिटरी. आपण इथे बघितलेलं आहे की आर इज विथ वन अँड एम इज अ युनिटरी फ्री मॉड्युलीच्या डेफिनेशनमध्ये. वी हॅव नेक्स्ट एम इज इक्वल टू समेशन आय इक्वल टू 1 अप टू आर ए आय एक्स आय सच दॅट ए आय बिलॉंग्स टू आर. नेक्स्ट आपण बघणार आहोत की लिनियरली इंडिपेंडन्स म्हणजे काय. सो आपल्याला बघायचं आहे की लिनियरली इंडिपेंडन्स म्हणजे काय. सो डेफिनेशन आहे, लेट एम बी अँड आर मॉड्युली ए सबसेट ऑफ बी ऑफ एम. दिलेलं काय आहे, आपण बघितलं आहे फ्री मॉड्युलची डेफिनेशन केली, एम बी ऑन आर मॉड्युली आणि ए हा बीचा सबसेट आहे ऑफ एम इज सेड टू बी लिनियरली इंडिपेंडंट. त्यालाच आपण काय म्हणू शकतो, दॅट इज कॉल्ड ॲज अ लिनियरली इंडिपेंडंट ओव्हर आर. इफ एनी फायनाईट सबसेट B1 अप टू बी आर सबसेट ऑफ बी. एक सेट आहे तो कशा सबसेट आहे, बीचा सबसेट आहे. दॅट मीन्स समेशन आय इक्वल टू 1 अप टू आर ए आय बी आय इक्वल टू 0 विथ ए आय बिलॉंग्स टू आर, देन ए आय इज इक्वल टू 0 फॉर आयसाठी. नेक्स्ट बघूया फ्री मॉड्युलीची डेफिनेशन. आपल्याला फ्री मॉड्युलीची डेफिनेशन माहिती आहे की एन आर मॉड्युली एम इज कॉल्ड ॲज अ फ्री मॉड्युली. दॅट मीन्स इफ एम हॅज अ बेसिस बी दॅट इज लिनियरली इंडिपेंडंट सबसेट ऑफ बी. आपण लिनियर इंडिपेंडंटची डेफिनेशन बघितलं आहे, त्याच्यामध्ये दिलेलं आहे की एम हॅज अ बेसिस ऑफ बी अँड दॅट इज कॉल्ड ॲज अ लिनियरली इंडिपेंडंट सबसेट ऑफ बी ऑफ अ एम सच दॅट एम हॅज अ इज अ स्पॅन बाय ओव्हर आर दॅट इज एक्स बिलॉंग्स टू एम कॅन बी रिटर्न ॲज एक्स इज इक्वल टू एक्स दिलं आहे समेशन b is equal to b lambda b into b lambda b belongs to r lambda b is equal to 0. That is x is a finite linear combination of element b. That means that is unique scalar of x. सो त्यासाठी आपल्याला एक एक्झाम्पल दिलं आहे, तो आपण बघूया. फॉर एनी रिंग आर विथ 1, आपल्याला माहिती आहे की फॉर एनी रिंग आर विथ 1 द लेफ्ट आर मॉड्युली आर रेस्ट टू आर इज अ फ्री विथ बेसिस 1 or a ऑफ एनी युनिट इन आर. That means an element b belongs to r raised to r is linearly independent. एक element आहे b belongs to r raised to r that is linearly independent if and only if b is not a right zero divisor. b का आहे, b काय नाही आहे, not a right zero divisor in r. That means ab is equal to 0. तो implies काय आलेले आपल्याला a equal to 0 and b is a r basis of r raised to r. That means if and only if b has a left inverse
and it is not a right zero divisor. So second example बघूया आपण, r raised to n is equal to r into r raised up to so on r is a free r moduli if r has a 1. that means आपण जी कॉम्बिनेशन बघितलं आहे, r raised to n is equal to r into up to so into r, that called as n times, that is काय आहे, free r moduli if r has a 1. सो नेक्स्ट दिलेला आहे, द सेट बी इज इक्वल टू 1 0 अप टू सो ऑन 0 0 1 अप टू 0. दॅट मीन्स is a r basis for r raised to n called the standard basis of r raised to n. सो आपलं नेक्स्ट बघूया, थर्ड एक्झाम्पल दिलेला आहे आपल्याला, डायरेक्ट सम ऑफ फ्री मॉड्युलस इज अ फ्री मॉड्यूल. सपोज आपण एम अँड आर फ्री मॉड्यूल विथ बेसिस ए अँड बी रिस्पेक्टिवली ॲझ्युम करूया. आपल्याला काय ॲझ्युम करायचं आहे, एम अँड एन आर अ फ्री मॉड्युलिस विथ बेसिस ए अँड बी रिस्पेक्टिवली. नाव एम प्लस एन इज इक्वल टू एम इंटू एन इज अ फ्री मॉड्युली बिकॉज ते काय आहे, फ्री मॉड्युली आहे कारण ए इंटू सिंगलटन 0 युनियन 0 इंटू बी. आपण त्यांचा जर युनियन घेतला तर तो कशामध्ये करतो आहे, एन इज एन आर बेसिस फॉर एम इंटू एन. ओके, फॉर एनी फॅमिली ऑफ फ्री आर मॉड्युली एम आय such that I belongs to I with basis AI equal into M equal to plus I belongs to I M I is a free moduli with a basis A equal to union I belongs to I into AI. सो हे आपले 3 एक्झाम्पल होते. नेक्स्ट आपण एक्झाम्पल ऑफ नॉन फ्री मॉड्युलसाठी बघूया की नॉन फ्री मॉड्युलसाठी काय एक्झाम्पल दिलेलं आहे आपल्याला. एनी फायनाईट एबेलियन ग्रुप इज नॉट अ फ्री ॲज अ मॉड्युलो ओव्हर झेड. एनी फायनाईट एबेलियन ग्रुप असेल तो काय नाही आहे, फ्री ॲज अ मॉड्युलो ओव्हर झेड. इनफॅक्ट एनी एबेलियन ग्रुप यम विच इज हॅज अ नॉन ट्रायवल इलेमेंट ऑफ फायनाईट ऑर्डर. एनी एबेलियन ग्रुप यम विच हॅज अ नॉन ट्रायवल इलेमेंट, तो काय नाही आहे, विच हॅज अ काय तो नॉन ट्रायवल इलेमेंट आहे ऑफ फायनाईट ऑर्डर साठी, कॅन नॉट बी फ्री ॲज अ मॉड्युली ओव्हर झेड. तो कॅन नॉट बी फ्री ॲज अ मॉड्युली ओव्हर झेड. फॉर सपोज एम ॲज अ फ्री से बी इज अ basis for m over z, let 0 not equal to x belongs to m such that nx is equal to 0 for n belongs to n. That means mx not equal to 0 for n greater than n and n greater than equal to. Now we have x n1 b1 plus n2 b2 plus up to n into nr into br. That means for some b1 into b2 up to br belongs to b and n1 n2 up to nr belongs to z. एक मध्ये बिलॉंग करतो आणि एक झेड मध्ये बिलॉंग करतो. हेन्स 0 इज इक्वल टू nx इज इक्वल टू n अप टू इंटू ब्रॅकेट n1 b1 प्लस n2 b2 प्लस अप टू nr br. आपल्याला काय भेटेल, n इंटू n1 b1 प्लस n इंटू n2 b2 प्लस n इंटू nr br. सो नेक्स्ट आपल्याला एक सिरीज काय भेटेल आपल्याला, n इंटू n1 इज इक्वल टू 0 अँड n इंटू n2 इक्वल टू 0 अप टू सो n इंटू nr पण आपल्याला काय भेटेल 0 बाय लिनियर इंडिपेंडन्स ऑफ बी. नेक्स्ट आपल्याला दिलेलं आहे की n1 इज इक्वल टू 0 n2 इक्वल टू 0 अप टू nr इक्वल टू 0. सिन्स काय भेटेल आपल्याला, n इज नॉट इक्वल टू 0, दॅट इज x इज इक्वल टू 0. हे काय भेटलं आपल्याला, एक कॉन्ट्रडिक्शन भेटलेला आहे. हा यालाच मग आपण काय म्हणू शकतो, दॅट मीन्स इज कॉल्ड ॲज अ फ्री मॉड्युली.